नमस्कार, मी शेफ मानसी तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करते आहे रुचकर मेजवानीमध्ये। आज आपण बघणार आहोत मिसळ पाव। नाही, नुसतेच मिसळ पाव नाही तर स्मोक्ड किंवा निखारा मिसळ पाव। मिसळ म्हटलं की झणझणीतपणा हवाच, त्याशिवाय मिसळ मिसळ नाही म्हटलं जाणार। कारण तुम्ही कुठेही जा, असा घाम नाही सुटला आणि नाकातून पाणी नाही आलं म्हणजे मिसळ खाल्ली नाही असं समजायचं। सुरुवातीला आपण घेणार आहोत मटकी। एक उकळी काढून घेऊया मटकीला। मी ही मटकी घेतली आहे स्प्राउटेड। बरेच जण बऱ्याच ठिकाणी पांढरे वाटाणे सुद्धा वापरतात। ही मटकी मी जवळपास 1 ते 1.5 वाटी घेतली आहे आणि त्याला रात्रभर भिजू घालून छान स्प्राउट्स आणलेत। मोड आलेली मटकी आपण म्हणू शकतो। त्यामध्ये साधारण 1 ते 2 कप आपण पाणी घालूया। मी गॅस ऑन करते आणि याला आपण उकळी आणू देऊया। आपली मटकी जर जास्त शिजली ना तर त्या मिसळीची चव पूर्णपणे बिघडून जाईल। त्यासाठी आपल्याला फक्त एकच उकळी काढायची आहे। जोपर्यंत आपल्या मटकीला उकळी येते तोपर्यंत आपण याचं वाटण बघूया। वाटण्यासाठी मी घेते 2 कांदे, त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर, यामध्ये लागतील आपल्याला साधारण 2 ते 3 मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या। आपण थोडंसं पाणी टाकूया। आपल्या मटकीला पण छान उकळी आली आहे। आपण गॅस बंद करूया। आता आपण मिक्सरमधून याला बारीक करून घेऊया छान। आणि आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। मी गॅस पेटवते। आता मिसळ म्हटली की तेलाचा तवंग आला, तर्री आली, त्यासाठी आपल्याला तेल हे भरपूर घालायचं आहे। त्यामध्ये काही हयगय करायची नाही आहे। म्हणजे हेल्थ कॉन्शियस वाले म्हणतील की नाही मी बिना तर्रीची मिसळ खातो म्हटलं तर जमणारच नाही। म्हणजे मी हे स्पष्ट सांगते, कारण ती मिसळ खाल्ल्याशिवाय वाटणार नाही। तेलाचा तो तवंग असा घशामध्ये लागला पाहिजे आणि ठसका लागला पाहिजे आणि असा घाम सुटला पाहिजे, तरच मिसळ खाल्ली असं म्हणता येईल। बघा, मी भरपूर तेल टाकलंय। आता आपण याला तापू देऊया थोडंसं। फार गरम नाही करायचं आहे। आपल्याला फूड कलर यूज न करता आपण तो रंग कसा आणू शकतो ते बघूया। त्यासाठी आपण तेल जे आपलं तापतंय फार तापू द्यायचं नाही आहे। त्या तेलामध्ये आपण पहिले तिखट टाकायचे आणि आपले जे बाकीचे मसाले आहेत, गरम मसाला आहे किंवा कांदा लसूण मसाला आहे, तो अगोदर टाकायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आपण केलेलं तयार वाटण जे आहे ते घालायचं आणि परतून घ्यायचं। तर आपल्या मिसळीला छान असा रंग आणि तर्री येईल। तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी पहिल्यांदा लाल तिखट घालते आहे, जेणेकरून आपल्या मिसळीला रंग येईल। तुम्हाला दिसतंय माझं तेल फार असं गरम झालेलं नाही आहे। त्यानंतर आपण घालणार आहोत कांदा लसूण मसाला। हा मसाला म्हणजे मिसळीचा जीव की प्राण। हे टाकल्यानंतर जी चव येते ती वेगळीच लागते। त्यासाठी मी हा भरभरून टाकणार आहे। हा जवळपास मी 2 चमचे वापरते आहे। त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद अर्धा चमचा आपण घेणार आहोत धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आता आपण याला छान हलवून घेऊया, परतून घेऊया। अगदी 2 ते 3 सेकंद आपण याला परतायचं आहे। त्यामध्ये आपण घालूया थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण घालणार आहोत आपण तयार केलेलं वाटण आणि हे आता छान असं परतून घेऊया। कमीत कमी आपल्याला 5 ते 7 मिनिटं याला परतून घ्यायचं आहे। 5 ते 7 मिनिटं मी तुम्हाला बोलले आहे, पण तसं म्हणण्यापेक्षा मी पुन्हा रिपीट करेल की जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल नाही सुटत तोपर्यंत आपण भाजायचं आहे। आणि आपल्याला मसाला आता जितका दिसतोय ना तो परतल्यानंतर थोडा शिजून थोडासा श्रिंक होईल तो। आपला आता हा मसाला होत आला आहे। आता यामध्ये एक टिप सांगते मी। आता हा मसाला जेव्हा होतोय तेव्हा पुन्हा 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे। आपण यामध्ये जे नंतर कांदा लसूण मसाला जो 1 चमचा टाकला आहे तो का टाकला आहे, आपण जो अगोदर घेतला होता 2 टीस्पून जो मसाला घेतला होता तो आपल्या बाकीच्या मसाल्यांसोबत भाजला गेला आहे आणि त्यामध्ये जे सगळे बाकीचे स्पाइसेस होते, जे मसाले होते, त्यामध्ये सगळं मर्ज होऊन त्याची एक टेस्ट आली आहे। आणि जो नंतर आपण मसाला टाकला आहे तो फक्त आणि फक्त कांदा लसूणचा एक फ्लेवर, एक अरोमा तुम्हाला देईल, म्हणून आपण तो नंतर टाकला आहे। प्लस आपण त्यानंतर 2 टीस्पून तेल सुद्धा टाकला आहे, कारण त्याने जो तर्रीचा जो तवंग येणार आहे तो एक चांगल्या प्रकारे, म्हणजे त्यामध्ये पाणी मिक्स असं दिसणार नाही। आपला मसाला छान भाजला गेला आहे, तेल सुद्धा सुटला आहे आपल्या मसाल्याला।
आता आपण जे एक उकळी काढून आणलेली मटकी होती त्याचं पाणी आपण फेकायचं नाही आहे. या पाण्यासकटच आपल्याला ही मटकी यामध्ये घालायची आहे, कारण एवढं पाणी आपल्याला लागणार आहे. आता आपल्याला अजून यामध्ये पाणी लागणार आहे, जे आपण आता घालणार आहोत. आपल्याला जी तर्री वेगळी काढावी लागते त्यासाठी साधारण 1 कप पाणी मी अजून घेतलं आहे. आता आपण यामध्ये मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे. अजून एक अशी गोष्ट आहे की कांदा लसूण मसाला जो आपल्याला विकत मिळतो त्यामध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळे तो थोडंसं लक्षात ठेवूनच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता एक उकळी आली आहे, आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया थोडीशी आणि पुन्हा अजून एक उकळी येऊ देऊया. आता आपण मिसळीवर झाकण ठेवूया उकळी येण्यासाठी. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण बनवणार आहोत स्मोक्ड किंवा निखारा मिसळ. आता निखारा मिसळसाठी आपली मिसळ तर तयार झाली आहे, आपलं सगळं रेडी झालेलं आहे, पण मग आता स्मोक्ड कुठे आहे, निखारा कुठे आहे? तर त्यासाठी आपण कोळसे गरम करायला ठेवूया. चला तर आपण बघूया आपली मिसळीला उकळी आली आहे की नाही. वाव, छान उकळी आली आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. मी माझ्या मिसळीसाठी सर्विंग पॉटसुद्धा इथे घेऊन ठेवला आहे. आपले कोळसे अजून थोडे गरम होऊ देऊया. कोळसे जर छान असे गरम असतील ना तरच त्यातनं छान असा स्मोक निघेल. आपले हे निखारे जोपर्यंत छान असे गरम होत आहेत तोपर्यंत आपण मिसळीचा रस्सा काढून घेऊया. आता मिसळीचा रस्सा आपल्याला हा वेगळा काढायचा आहे आणि बाकीची जी मिसळ आहे ती आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये काढायची आहे. तर आता आपण यावरची अगोदर तर्री बाजूला काढून घेऊया. आता आपली तर्री काढून झाली आहे. आता आपण जी उरलेली मिसळ आहे ती आपण आपल्या सर्विंग बॉल म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण मिसळ यामध्ये टाकली आहे. आता यावर आपल्याला टाकायचं आहे फरसाण. बरेच लोक यामध्ये गाठी किंवा शेव सुद्धा टाकतात. भरपूर छान असं फरसाण टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कांदा आणि थोडी कोथिंबीर. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की ही निखारा मिसळ आहे आणि आपण ऑलरेडी वाटीमध्ये बटर घेतलं होतं, ती वाटी आपल्याला यामध्ये ठेवायची आहे अशा पद्धतीने. आणि आपला जो कोळसा आहे, आता मी गॅस बंद करते. आपला कोळसा छानपैकी गरम झालेला आहे जो मी यामध्ये ठेवलेला आहे. आणि अजून यामध्ये मी परत थोडंसं बटर टाकणार आहे आणि आपण याला लगेच बंद करायचं आहे. आणि बंद करून याला एक 5 ते 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा जो स्मोक आहे, त्याचा जो धूर आहे तो पूर्णपणे मिसळीमध्ये जाईल आणि जी आपली मिसळ आहे ती आपली मिसळ स्मोक मिसळ म्हणून तुम्हाला खाण्यासाठी तयार. वाव, खूप मस्त असा स्मोक आला आहे. आणि आता हा जो स्मोक आहे, जो धूर आहे, तो पूर्णपणे आपल्या मिसळमध्ये मिसळलेला आहे आणि आपली ही निखारा मिसळ तयार आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी. थँक्यू.